नमस्कार. आज आपण बनवणार आहोत कांद्या बटाट्याची भाजी. कढईतील तेल गरम झाल्यावर 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरं, हाफ टीस्पून हिंग, 8 ते 10 कढीपत्ता आणि 2 लांब कापलेले कांदे टाकून ह्या कांद्याला ट्रान्सपरंट होऊ द्या. आता त्यात अर्धा टीस्पून हळद, 1 ते 1.5 टीस्पून धना जिरा आणि 2 टीस्पून लाल मिरची टाकून मिक्स करून घेऊ. सात ते 8 लांब कापलेले बटाटे आणि चवीनुसार मीठ टाकून हलवून घ्या. आता कढईवर झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं भाजीला शिजू द्या. बारीक कापलेली कोथिंबीर टाकून भाजीला गार्निश करूया. कांदा बटाट्याची भाजी खायला तयार आहे.